आपली जी पारंपरिक रेसिपी आहे चिवडा बनवण्याची, नाशिक चिवड्याची, याच्यामध्ये आता आपण काही नवीन ट्राय करणार आहोत का? की नवीन रेसिपीमध्ये जाणार आहोत का? नवीन काही प्रॉडक्ट येणार आहेत का? आता तर सध्या 5 प्रॉडक्ट रनिंगमध्ये आहेच आपले. हं, जैन चिवडा आहे, मखमल चिवडा, कृष्णा भेळ आहे, हं, मका चिवडा आणि आपला नाशिक चिवडा. हं, हं, आता पुढे चाललंय आमचं की कडधान्याची भेळ चालू करायची आहे. हं, हं, ज्याच्यामध्ये डाळ, मसूर, मठ म्हणजे मटकी आणि मूग हे 4 आयटम असतात. ते आधी भिजवले जातात, मग ड्राय होतात आणि मग ते तळून त्याची एक भेळ बनते. हं, आणि मग तो एक आयटम चालू करायचा आणि दुसरा कच्चे पोहे, कच्च्या पोह्यांचा चिवडा. हं, म्हणजे हे जे पोहे आहेत आपल्या चिवड्यामध्ये आता, ते हं, 2 प्रकारचे आहेत. एक भाजकी पोहे आहेत, एक दगडी पोहे आहेत. हं. कच्चे पोहेचा अजून चिवडा आम्ही बनवला नाही आणि चालू केला नाहीये. तर तो आता पुढे चालू करायचा आहे इन फ्युचर.